तिकीट पाहिजे असतं पण यांचं कर्तृत्व पोहोचत नाही. मग आमच्याकडे येऊन सांगतात माझ्या जातीचे एवढे, माझ्या जातीचे तेवढे. अभे म्हटलं तू या जाती तू नातेवाईक तुला उठण्या दे, तू काही दार सांगून आला. त्याचे जातवाले सांगते हे बेकार आहे म्हणजे तिकीट नका देऊ म्हणलं. हा सांगते माझ्या जातीचे 1,20,000. अरे तुझे नातेवाईक नाही मत देत तर तू काय आम्हाला जात सांगून आला. मी तर भयंकर टोकाच्या विरोधात, त्याची किंमत चुकवायलाही तयार आहे. आणि ज्याला जातीवाद करायचं त्याला ठोकलं पाहिजे असं माझं प्रमाण आहे तुम्हाला कुणाही पाठीत. मला माहित आहे नाव. अरे मी तर याचा साक्षीच आहे की गाणारचं घर पडल्यानंतर आता हे सांगायला नको, पण मी याकरता सांगतो की त्याच्या किती कोटीची पराकोटीची प्रामाणिकता आहे. घर पडलं मला कळलं, मी ते चिचगरे आर्किटेक्ट आहे त्याला पाठवलं. मग म्हणला चिचगरे याचं घर बांधून टाका. गाणारला म्हटलं तू कुठून कर्ज घे. मला म्हणे कर्ज कसं मिळेल तर मी रिझाईन केलं. मग 5-10 लाख रुपये कर्ज घेतलं, ते काम सुरू झालं, काम बंद पडलं. मी म्हटलं चिचगरे घर काय झालं गाणाराचं, म्हणे पैसेच नाही त्याचं. मग मी पैशाची व्यवस्था करून घर कसं बसं पूर्ण केलं. म्हणजे आमदार असताना बंगले बांधणारे, घरं बांधणारे, मोठमोठ्या शेतीवाड्या विकत घेणारे कमी नाही आहे. पण हा आमदार असून आपल्या स्वतःचं घर नाही बांधू शकला, एवढी आर्थिक परिस्थिती त्याची खराब राहिली. काही अधिकारी आता इकडनं नागपूरमध्ये एवढ्याकरता नागपूरला येतात, फोन का नाही का गाणारला पाडा. कारण ते जे लक्ष्मी दर्शन कार्यक्रम घेत होते, पैसे भ्रष्टाचार करत होते, त्यांना आडवा पडून त्यांना रोखण्याचं काम करणारा शिक्षक आमदार कोणी होता तो नागू गाणार. त्याचं कसं शिक्षकाचं काम होत नाही. वेळ पडली तर विधानमंडळात शिक्षकाकरता संघर्ष करणारा, आवाज उचलणारा आणि परखड टीका करायला मागे पुढे न पाहणारा आणि ज्याला विकत घेण्याची ताकद कोणाहीमध्ये नव्हती असा इमानदार आम्ही. जातीवादाचा काही प्रश्नच नाही. आम्ही तर याबाबतीत भयंकर कठोर भूमिका घेऊन मी नेहमी म्हणतो की माणूस हा जातीने मोठा नाही, गुणाने मोठा आहे. आणि त्यामुळे हे जातीफातीचे कोणी आणले तर आम्ही तर मी तर हाकलून देतो. नो जात, माणसाचं माणूस की माणसाची गुणवत्ता, माणसाचं मोठेपण हे त्याची जात, पंत, धर्म, भाषेवर अवलंबून नाही आहे, त्याच्या गुणावर अवलंबून आहे. मला प्राथमिक शाळेपासून मला ज्यांनी संस्कारित केलं ते जे शिक्षक होते नवीन विद्यालयातले ते माली समाजाचे, ज्यांना मी पहिल्यांदा शिक्षक म्हणून स्वीकारलं आणि ज्यांना आजही मानतो ते नाही आहेत, पण ज्यांनी मला घडवलं ते शिक्षक माली समाजाचे होते. त्यामुळे जातीच्या कुठल्या याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका. जे निवडून स्वतःच्या गुणवत्तेने आणि कामातून निवडून येत नाही ते जातीच्या ढाली पुढे करतात. तिकीट पाहिजे असतं पण यांचं कर्तृत्व पोहोचत नाही. मग आमच्याकडे येऊन सांगतात माझ्या जातीचे एवढे, माझ्या जातीचे तेवढे. अभे म्हटलं तू या जाती तू नातेवाईक तुला उठण्या दे, तू काही दार सांगून आला. त्याचे जातवाले सांगते हे बेकार आहे म्हणते याला तिकीट नका देऊ म्हणते. हा सांगते माझ्या जातीचे 1,30,000. अरे तुझे नातेवाईक नाही मत देत तर तू काय आम्हाला जात सांगून आला. मी तर भयंकर टोकाच्या विरोधात आहे, त्याची किंमत चुकवायलाही तयार आहे. आणि ज्याला जातीवाद करायचं त्याला ठोकलं पाहिजे असं माझं प्रमाण एक मत आहे कुणाही पार्टीतला. मी बिलकुल हे मध्ये कोणी याचे मेळावे घ्या ते आम्ही पार्टीत मी सुरू केलं होतं. ही जात ते जात तो आघाडी ती आघाडी, आता मला पश्चाताप होतो. म्हणजे तो पुन्हा चिठ्ठ्या घेऊन आमच्याकडे येते. हे प्रयोग मी अखिल भारतीय अध्यक्ष असताना मी हे प्रयोग केले, मी पस्तावून चुकलो. आता भावांकडे थकायचे आहे अजून. कारण असं आहे की ते पुन्हा पुन्हा वाटते का असा फायदा होईल, काही फायदा नाही होत. आम्ही खूप झालं आमच्याकडे राजकारण. आम्ही जर निवडणुकीत आम्ही जेव्हा लहान होतो हिशोब करायचो, बळवंतराव ढोबळे रामजीवन चौधरी किती आहे, इतके इतके आहे कागदावर, 68,000 मतं पक्के, आणि मतदान आल्यावर 13,000 मतं वेगळे कुठं गेले. त्यामुळे कोणी कितीही केला तरी गाणार आपल्या कामावर उभा आहे, गाणार आपल्या इमानदारीवर उभा आहे. गाणार आजपर्यंत शिक्षकाकरता कोणाशीही संघर्ष करून भांडण विकत घेणारा आणि शिक्षकांकरता न्याय देण्याकरता वाटेल तो त्याग करायला तयार असणारा आमदार गाणारच्या रूपाने आपल्यासमोर उभा आहे.